अरे मावशी थांब की ग, कुठे चाललीस? अगं एवढी घाई बरी नव्हे बर का? अगं आपले शांत तात्या त्यांचा पोरगा. अगं बटव्यावाले ते शांत तात्या नाही का, त्यांच्या बटव्यातनं त्यांनी पैसे दिले, 1-2 नव्हे, अगं चक्क 50 रुपये. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी मावशीनी त्यांचा मुलगा सतीश, त्याचं नाव घे ग भाऊ मग लगेच. सतीश का? हो. इवलेवले हरी त्याचे वाकडे तिकडे पाय, इवलेवले हरी त्याचे वाकडे तिकडे पाय. सतीशराव कुठे दिसत नाही, दारू पिऊन गटारात पडले की काय? हॅलो हॅलो, हॅलो हॅलो. अगली मावशी ऐकतीस का? आपल्या शेजारच्या वाडीतले प्रमोद वसंत सकपाळ यांचं पण म्हणणं आहे की मावशीने माझं नाव घ्या बरं. झोपेतनं उठून आलेत बघ, साखर झोप लागली होती. अगं तू स्वप्नात दिसलीस आणि पळत इथं आलेत, आणि तुला नाव घ्यायसाठी त्यांनी 101 रुपये दिले बघ. नाव काय म्हणाला? प्रमोद सकपाळ. वाकडा तिकडा बेला त्यावर बसला कोला, वाकडा तिकडा बेला त्यावर बसला कोला. पहिला नवरा मेला म्हणून प्रमोद सकपाळ. सांगितलंच पाहिजे, सांगितलंच पाहिजे. बरं ऐक, मेले या मावशीचं काय? मी घेतलाय गाजरचा. बरं पोरीनो, हा मथुरेचा घाट चढताना एक छानसं गीत झालं तर फारच छान होईल. जाऊया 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 बाजारी, जाऊया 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 बाजारी, जाऊ कंसाच्या दरबारी, जाऊ कंसाच्या दरबारी, दही दुधाच्या व्यापारी. हॅलो चेक. हॅलो धन्यवाद. हॅलो हॅलो चेक. पाप वाढले या भूमीवरती,
गोर गरिबांचा मी गवाली दृष्टांचा मी गवैरी आलो राधे आलो मी धरतीवरी गोकुळात वाडे मी नंदागरी आलो राधे आलो मी धरतीवरी गोकुळात वाडे मी नंदागरी आलो राधे आलो तीन ताळ सप्तपाताळ काय पाहतो हा चमत्कार कंसासारखे उर्मत होऊन गोरगरिबांना छळू लागले आहेत दुष्टांना मारी भक्तांना तारी तो श्रीकृष्ण भगवान मलाच म्हणतात मला पुंडलिकावरने 16,360 गोपिका मिळून मथुरेचे बाजारी चालले आहेत त्यांना आणण्याची कामगिरी मी न करता माझ्या जोडीच्या पेंद्या सुदामा यांना सोपविणार आहे अरे पेंद्या अरे सुदामा आलो आलो काना तुझी गाय रे गोट्यामधून फिरते रानो माळे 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 गेलो तो ताप्याच्या मळ्याला गाई गुरागाला गेलो तो ताप्याच्या मळ्याला गाई गुरागाला कानाची गाय रे गोट्यामधून फिरते रानो माळे कानाची गाय रे गोट्यामधून फिरते रानो माळे गाय रे गोट्यामधून फिरते रानो माळे कानाची गाय रे गोट्यामधून फिरते रानो माळे अरे 16,000 गोप्या मिळून मथुरेचे बाजारी चालले आहेत त्यांना आणण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपविणार आहे येतो मी ऐकलंस काय सांगितलं मी तुला हॅलो हॅलो रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे आमचे दादा हे आमच्या सदैव पाठीशी असतात आणि त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण कार्यक्रमासाठी दादांकडून 501 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे तरी श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळेवाडी आम्ही आभारी आहोत धन्यवाद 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 त्याचबरोबर साई समर्थ डेकोरेटर्स वैभव पाटोळे यांच्याकडून देखील 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे त्याचबरोबर साई कलेक्शन संस्कृती पाटोळे यांच्याकडून देखील 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे त्याचप्रमाणे प्रसाद अनिल लिंगायत यांच्याकडून देखील गवळणीच्या कामासाठी 51 रुपये पारितोषिक आलेलं आहे त्याच श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळेवाडी आम्ही त्यांचे आभारी आहोत धन्यवाद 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 काय म्हणतोस आता कृष्णदेवानी काय सांगितलं आपल्याला
16 शस्त्र हा. 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले आहेत. ते काय करायचे आपण? त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. कुणी करायचा? आपण मी नवीन आहे, मी बायकांच्या पुढेच जायचं. मला लय भीती वाटते. अरे देवाने बायकांच्या पुढे जायला सांगितले ना. तर गौदरी माझ्या बायकांनी तू कोण? मला नाही पता. अरे तू मी नवीन आहे, तू जुना, तुला अनुभव आहे. मी जातो आणि तू राह. कुठे? मार खायला. अरे मग म्हणून सांगतो मी तुला जोडी कशा घेतला. आपल्याला जमणार नाही का? मग दोघांनी करायचं? नाही. तुझ्यान जमणार नाही, माझ्यान जमणार नाही. आता इथे जोडीला कोण करायचं आपण? आपल्या पाकड्या. असं कामावर आहे तिथे? हा मग. तर पालखीकडे कुठेतरी भटके जायचं. नक्की? हा नक्की. हाक मारून बघ. अरे पाकड्या. जेवण नाही वाटलं. तुझं भांडण नव्हतं ना झालं? नाही. नक्की? पाणी सोडायचं आता. कोणाचं? असं होय. मी म्हटलं कोणचं पाणी सोड? वाजले वाटतं वाटतं कालचे एवढे. कितीतरी वाजले रे. आता मी हाक मारून बघू? उद्या पालखी पुन्हा काढणार आहे ना. हा. मग त्याला लोकांना पाणी लवकर सोडायचं असतं. बरोबर. मी हाक मारू एकदा? एकदा आत मार. अरे पाकड्या रे पाकड्या! काय? हे लाईट लाव. अरे काय अरे लवकर ये. हा. माझ्या पायात. अरे आपली तांबू काय चुकली सुदामा. आता काय करूया? तू स्वतःला जायला नकोय. स्वतः जायचंय? अरे नाही मिळाली मला. काटा भरला धावत धावत मी इकडे आलो. हा तुझा स्टँड कोणी तुला दिलेला? काय? बरं आता ते सगळं राहू दे. अरे पण तांबू काय चुकले. तिला आणतो मी तांबू बांबू लिंबू सगळं. बंदर
कोण? अरे दारात उभे. कोण? अरे ती बावली कोणाची? केरसून. केरसून? अरे केरसून नाही. अरे आपण घरी आल्यानंतर तांब्यावरून पाणी देते ती. अरे ती बहीण. अरे बहीण नाही. मावशी. अरे तुम्हाला माहित नाही रे. तुमरुक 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 आपण नाही का तुमरुक आपण हे नाव रे टिंगरूक टिंगरूक. अरे काहीतरी आपण म्हणून तुला मी कुठे देत नाही. हे मला माहिती नाही. तुमरुक असं आहे. आपण घरी आल्यानंतर आपल्याला पाटावर बसवते, तांब्यावर पाणी देते, बरोबर. पाच पकवानं वाटते. म्हणजे ती कोण? बायको? आपल्याला विचारते ह्या हवंय काय, चपाती लोणचे हवे काय, श्रीखंड हवे काय, कोणचे? भजी हवे काय, लोणचे, बटाटा वडा हवे काय, अशी ती सारखी आपल्याला म्हणते ती कोण? तर कोणती तू चांगली याडा बनवतो आम्हाला? कोणती? अरे भाऊच आहे असेल. अरे मावशी नाही, आत्ते नाही, बायको नाही, आजी नाही, काका मग कोण? आई असेल. मला लाज येते. मला लाज येते. लाज येते तुला? कुठनं येते? अरे मला लाज येते. तीच कुठनं येते? म्हणजे बायको रे. मागाशी मी काय विचारलं तुला? बायको हाय, आम्हाला सांगितलं नाही लागणार तुम्ही. कुठे गेला त्याला? आम्ही ड्युटी नसताना केलं काय रे? आणि हे का आणलं नाही? हे बुरे काय तर थम्सअप आहे. अरे सुदामा, तू मला हाक मारली. हाक मारल्याबरोबर मी बुराकडे आता काहीतरी म्हटलं सुदामाला हाक मारला नाही, म्हटलं काहीतरी त्यांचं मोठं संकट पडलं म्हणून त्याने हाक मारला. तसाच मी धावत घाटीन आमच्या साड्यावर आलो. साड्यावर आल्यानंतर वाघाची पिल्ल आणि वाघी साड्यावर वाटावर बसलेली. काय करणार? तू तर मला बोलविला, हाक मारली, बरोबर. आता करायचं काय? डोकं माझं चालना, डोकं रडवलं मग त्यांनी. डोकं लढवलंस की लढवलंस? मग चालवलं रे. बरं, भाषा कशी त्याची? पुढे वाघी समोर. अरे वाघिणीला असा कान धरायचा, बगलत दाबायची आणि दाव्यावर बांधायची नाही. वाघी समोर. वाघीण दोन पिल्लं ते ते माझ्यावर उभी. कुठं आवाज आला? असे 3 आवाज तिने केला. 3 आवाज मोजलंस तू? मी मागून 4 आवाज केले. मग ती आगळी तू मागून. जास्त बोलतो. ती आगळी घाबरलाच नाही. घाबरलो कुठे? फक्त भियालो. घाबरलो नाही. घाबरत अजिबात नाही, फक्त भीतो जा. वाघिणीने 3 आवाज केला. मी मागणे 4 आवाज केले. म्हणजे मी तिच्यापेक्षा जास्त एक आवाज केला. तिला वाटलं या आपला सोबती कोणतरी आहे. गप राहील. कुठनं आवाज केला? मागणं. बरोबर. वाघाच्या पुढ्यात काय करतो? पुढे काय मी 4 पावलं निघालो. इतक्या वाघिणी उभी टाकला. आमच्यावर? अरे माझ्या उभी टाकला. तसा रामदासचं आईनाचं झाड आहे ना, रामदासचं आईनाचं झाड साड्यावर एवढ्या फांदीवर जाऊन बसलो. मी त्या आईनाच्या फांदीवर एवढ्या आणि खाली 2 पिल्लांनी वाजली. आता करायचं काय? तू तर मला बोलवला, पण करावं काय मला सुचना. नंतर काय आलं, दिवसभर पालखीकडे कोण द्राक्ष देतय, कोण कलिंगड देतय, कोण थम्सअप देतय, कोण मँगो देते. काय अरे पोटाचा माझा ढोल झाला. अरे पोटाचा माझा ढोल झाला. पोट लागलं दुखायला. पण मला तुम्हाला सांगायला लाज वाटते. मला सुचूला नाही दिलं. मला माहितीये पोट का माझं दुखतंय. अरे ढोलावर पोट झालेलं. काय करावं सुचना काय. मला माहिती आहे पोट का दुखतंय. मला राहिलं सुचूला. वरनं आईनाच्या झाडावर धार सोडली खाली. वाघीण आणि वाघिणीची किल्ला आपली आईनाच्या मुलं. अरे काय चमत्कार. वाघीणच्या झाडाला धरून यायला लागली. अरे वाघीण वरती यायला लागली. आता खाली. अरे नाही धार चालू. साहेबा नंतर काय
नाही माझ्या कमरेत आकडीला पोटची पोटकीला आकडी होती. हा झाड कापू तशी वाजून खाली पडली. विचित्र प्राणी आहे. वांदा केला मोठी खा बाबा, विज्ञान द्यायला झाड कापल्यामध्ये वांदा. हॅलो रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे. तुषार उर्फ भाऊ लिंगायत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळवाडी त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता हे बघ, हे सगळं भाग आणि आता आम्ही काय सांगतो तेवढं आहे. अरे हो काय काय नाही या. बायको हा कोणता बायको? हॅलो आधार कार्ड आहे. काय सांगतो नीट आहे. बघताना पण मी काढीत नाही. बघताना पण काढीत नाही. कायम माझं पॅन कार्ड आहे. पॅन्ट काढायचं की पॅन्ट? अगं मावशी कुठं लपून बसली? आहे का आहे? गो मावशे बघितलंस काय गो? काय गो तो काय एक नाव घेऊ सांगता हा. त्याचं नाव काय माहिती आहे? गोनो गणेश लिंगायत. आताच लगीन केला ना. पिरती नाव तिचा बायकोचा. पण त्या पिरतीक सोडून तुझ्यासारख्या फाटाकडे मावशीवर पिता झालो गो. चांगलाच नाव घे गो मावशे. गणेश लिंगायत. खोक्यात खोका टीव्हीचा खोका. खोक्यात खोका टीव्हीचा खोका. हो गणेशराव, मी तुमची मणी आणि तुम्ही माझे बोका. अरे बरं तुला अरे पण तुम्ही मला कशाला लावलं? सांगतो आता नीट आहे. अरे ह्या काय अडकला? हे वागड्या, आपल्याला एक कृष्णदेवाने आपल्याला मोठी कामगिरी संपवलेली आहे. ती आमच्याकडनं होत नाही म्हणून तुला बोलवलेलं आहे. मी काय सांगतो नीट कान देऊ नाही. का नाही? आहे ना? नाक मोठा आहे, सगळं मोठा आहे म्हणून सांगतोय. नीट आहे. 16,360 गोपी गवळणीचा मेळा आज थाटमाट करून गोकुळच्या डोहारने जातात. आज मथुरीच्या बाजारात चाललेला आहे. कृष्णदेवांचं काय म्हणणं आहे? गोकुळातलं दही दूध गोकुळात संपलं पाहिजे. त्याशिवाय तुला असं भेटत खायला नको. तर हा तुझी आजारी पडतोच. पण कृष्णदेवांचं म्हणणं बरोबर आहे. राक्षस मारले आणि आपल्या हाताच्या काड्या कशाला काय? थांबवलंच पाहिजे. दही दूध थांबवलंच पाहिजे. हॅलो रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे. अजय पाटोळे 5544 यांच्याकडून पेंद्या आणि सुदामासाठी 101 रुपये पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रसाद आणि लिंगायत गवळणीसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश पाटोळे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सरिता रावजी लिंगायत मावशीच्या कामासाठी खास 101 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे साई कलेक्शन संस्कृती पाटोळे संपूर्ण कार्यक्रमासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे रुक्मिणी पांडुरंग लिंगायत म्हणजेच आपली आजी, त्या आजीकडून खास फाकड्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळवाडी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय करीत होता? कसला या? काय करीत होता तू? पीत होता? मला वाटतं या वाकड्याचा रात्री लय मोठा प्रॉब्लेम असेल. ताबक राहता. अरे या रातांब्याचा या? रातांब्याचा. तुला असं पिता येत? आणि हे कोकम सरबत वाटतं. कोकम सरबत. आणि ह्या आंबा. अरे ह्या पेंद्याचा असा प्रॉब्लेम, रात्री केवढा प्रॉब्लेम. याचा रस होतो आमरस. आता कोकम रस, आमरस आणि हा सोमरस. हे दोघांचं मिश्रण झालं ना तर काय होतं माहित आहे? काय होतं? खालचा मुरंबा. मुलीला अरे पेंड्या हुशार आहे रे. या दोघांचं मिश्रण झालं तर काय होतं? दोन आंबा मुरंबा. दोन आंबा पावर ठेवला. दोन आंबा ह्या आंबा म्हणजे काय माहित पाण्यात टाकल्यावर खाली जातो ना. बरोबर. खालचा मुरंबा. मुरलीला आंबा. बरोबर. अरे सुदामा त्याचं गाव आहे दोन आंबा. हो दोन आंबा वाघराच्या पुढे आणि सापुताऱ्याच्या मागे दोन आंबा.
दोन तुझा रात्री प्रॉब्लेम होईत नाही नाही त्याच्या तोंडात दिसत नाही मला आपल्याला कामगिरी तर तुला कामगिरी सांगितली दिली देवानी होय. ती पार पाडायची कळलं अरे पण त्या कुठायच्या गवळणी नाही काय आमच्याकडे लक्ष दे. मी काय बघितलं मागे मी बघितलंय बाई माणसाकडे आपण बघितलं पोरींच्याकडे बघितली बायकांची कशा बघतो मला राग येते काय तर राग येते. दही घ्या दही काय हवंय तुला दही तर माझ्या पाठीत पडतोय हा खातोय तू भरपूर माझं बघ जरा. अरे काय रे झाकीनिकी काय रे काय रे पांढऱ्या फुटुकड्या त्याची जाकी पिकली याची चिवडी पिशी अरे पांढऱ्या फुटुकड्या ए मावशे अगं या पोरी कोणत्या ग अरे मेल्या पण मी खरंच विचारतोस मी काय चांगल्यानं बोलतो या पोरी कोणत्या अरे मेल्या माझ्या तुझ्या पण मी काय म्हणतो मावशी अरे ऐक ना तुला काय शक का माहिती नाही तेच ना तशी दांडगी आहे समजलं ना दाढीचं हसून दे मी फक्त माझी दोनच पोरगी बायनी माझ्या बंटी चार पोरी पण तुला शासनाचा जीआर माहित नाही अगं त्या पालख्या बाई तुझ्याकडे आलेल्याच नाही अगं माझ्या बंटी झाल्यावर लगेच ती नमिता भोसले ती आपल्या तानाजी यादवची बायकोची आशिया म्हणून म्हणतात ती सारख्या रस्त्यामध्ये तुझ्याकडे कोणच आलेलं नाही आम्ही जाऊन जाऊन पांचाळ बाईंना अरे पण मेरे अरे आता मेरे झाले म्हणजे मला वाटतं ह्याच्याकडे जीआर आला नसतं तर ह्याने एका टप्प्यावर मला वाटतं 4-5 लावला काय मी काय म्हणतो मावशे बोल ना या दोन पोरींना तू जास्त दूध पाडलेलं दिसतच ह्या पोरीला तू काय काय घातलं पोरी बाबा चांगल्या त्यांना गाडी माझे दाणे मला शेंगदाणे वात्रट आहे रे अरे पण मेल्या तू आहेस तरी बोल आम्ही कृष्ण देवाचे चौथीचे सुदाम आणि पेंड्या आणि फाकड्या हॅलो कोणत्या चौथीचा आम्ही कृष्ण देवाच्या चौथीचे पेंड्या सुदाम फाकड्या राम याला झालाय अगं ये मावशी बोल ना अगं मावशी अगं बघ हे संतोष गुरव अगं नमन बघता गेले की नाही घरी पटकन आणि आले बटव्यातून 51 रुपये घेऊन बघ एवढे फिदा झाले तुझ्यावर अगं 51 रुपये घेऊन आले तुला अगं त्यांचं नाव घे की एक मस्त पैकी संतोष गुरव का ऐक तर चाटून पुसून खाते लोणी चाटून पुसून खाते लोणी अहो संतोषराव तुम्ही माझे महेंद्र सिंग धोनी त्याचबरोबर बघ ग मावशी अगं मावशी ते संतोष गुरव गेले तसे आमचे रामदास पण पटकन पळाले की आतमध्ये घरात आणि शोधून इकडून तिकडून 51 रुपये गोळा केले अगं घेऊन आला की लगेच 51 रुपये आणि काय म्हणतोय बघ अगं तू संतोष गुरव नको अगं तू माझ्या बरोबर चल आता त्यांच्यासाठी तर नाव घ्यायलाच पाहिजे ना अगं बघ रामदास ऐक मग स्वयंपाक करत असताना शोधत होते लसूण आणि या रामदासचे नाव घेते संडासापासून धन्यवाद. त्याचबरोबर पेंड्याच्या भूमिकेसाठी रामदास लिंगायत यांच्याकडून देखील 51 रुपयाचं पारितोषिक केलेलं आहे. या सर्व बक्षिसांचं मी श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळेवाडी यांच्याकडून आभारी आहे. धन्यवाद. मावशीकडे यायचं होतं सांगितलं करायची तुला पटकन त्या गवळणीचा प्रतिबंध करायचा आपल्याला काय डोक्याच्या पाण्याखाली बसून ठेवायचं काय सांगू डोक्या मावशी सगळे माहिती मला फक्त जाणं द्यायचं मावशी तो आली की जाणं कुठं मावशी आलेल्या कुठून
गोकुळातून आणि जाणार मथुरेला. मथुरेचा रस्ता परपरीत आहे. परपरी आम्ही मेल्या दुसऱ्या वाटेने जाऊ. रस्ता बंद आहे. बरं तुम्हाला म्हणतात तरी बोल. अजितभाऊ आम्हाला कृष्ण देवाचे केल्या सुद्धा खागड्या म्हणतात. तुमच्याकडे काय कायदा बिदा आहे का? हो सुद्धा बोला. अरे मावशी म्हणते कांदा आहे का? काय एवढे? कांदा ना कायदा वेगळा कांदा मावशे हा कांदा हाय बरं मग सांग ना. कायदा हाय बरं सांग. मावशे ती कांदा आणि तुझी बटाटा घाली तेव्हा बरं, तुझ्यासाठी सांग ना आता. सांग कांदा. हॅलो